Good afternoon. Myself Waghmare MS. I will today's chapter is morphology of flowering plant. In that, modification of adventitious root. Last period we have discussed about the modification of taproot, introduction of the morphology of flowering plants. Then modification of adventitious root. Modification of adventitious root means adventitious root performs specific function other than normal function is called modification of adventitious root. Adventitious modification जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारचं आहे. त्याच्यामध्ये तीन प्रकार सिंपल ट्यूबरस आहे, दुसरा आहे फॅसिक्युलेट ट्यूबरस आहे आणि बीडेड अँड नोडुलोज रूट्स असे तीन याचे एक्झाम्पल आहेत. फर्स्ट एक्झाम्पल जे आहे मग याच्यामध्ये सुद्धा काय होतं की ॲडव्हान्टेजेस रूट जे आहेत ते काय करतात, मॉडिफाईड होतात. दे बिकम सोलन ड्यू टू द स्टोरेज ऑफ फूड मटेरियल. जे फायबरस रूट आहेत यांच्यामध्ये मॉडिफिकेशन होईल. मॉडिफिकेशन झाल्याच्या नंतर इट बिकम सोलन. ते कसे बनले जातात, फुगीर बनले जातात ड्यू टू द सोलन ड्यू टू द स्टोरेज ऑफ फूड मटेरियल. ते सोलन बनले जातात, फुगीर बनले जातात. कशामुळे, ड्यू टू द स्टोरेज ऑफ फूड मटेरियल. मग अशा प्रकारे ॲडव्हान्टेजेस रूट काय करतात, मॉडिफिकेशन करतात. पहिलं आहे आपल्या याच्यामध्ये सिंपल ट्यूबरस. मग सिंपल ट्यूबरस इट इज मॉडिफिकेशन ऑफ द ॲडव्हान्टेजियस रूट. हे कशाचं मॉडिफिकेशन आहे, ॲडव्हान्टेजियस रूटचं मॉडिफिकेशन आहे. मग याच्यामध्ये जे काय ॲडव्हान्टेज ऑन द नोड्स, या नोड्सवर काय असतात, इंटर नोड्सवर काय काय असतात, जे काय ॲडव्हान्टेजियस रूट्स असतात. मग ॲडव्हान्टेजियस रूट कवर काय केलं जातं, इट बिकम स्वेलिंग पार्ट ड्यू टू द स्टोरेज ऑफ फूड मटेरियल. आणि इट हॅज डेफिनेट पार्ट, डेफिनेट शेप. याला काय असतो, डेफिनेट शेप असतो. सिंपल ट्यूबरसचं जे काही एक्झाम्पल आहे आयपोमिया बटाटाच आहे. नोट्स पेनिट्रेट इन टू द सॉईल, याचं शक्करकंद आयपोमिया बटाटाच. म्हणजे शक्करकंद वगैरे आपण बघतो आपल्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बरेचसे जे लोक असतात शक्करकंद वगैरे म्हणजे घेऊन येत असतात. म्हणजे लहान मुलांना ते खाण्यासाठी किंवा इतरही लोक त्याचं खात असतात. मूळ रूट असतं, मोठ्या आकाराचं असतं. मग याचं जे काय इट प्रोड्युसेस सिंगली, हे कसं होतं, एकच तयार होतं आहे आणि सिंगल तयार होत असतो. इट हॅज डेफिनेट पार्ट, त्याला डेफिनेट पार्ट असते. इट बिकम सोलन ड्यू टू द स्टोरेज ऑफ फूड मटेरियल. आणि सोलन झाल्याच्या नंतर कशामुळे सोलन होईल, ड्यू टू द स्टोरेज ऑफ फूड मटेरियल. देन इट पेनिट्रेट इन टू द सॉईल, ते जमिनीमध्ये आतमध्ये घुसलं जाईल. आणि आतमध्ये घुसल्याच्या नंतर देन इन फेवरेबल कंडिशन इट इज मॉडिफिकेशन ऑफ द स्टोरेज ऑफ फूड मटेरियल. या वनस्पतीने काय केलं, अन्न साठवण्यासाठी मॉडिफिकेशन केलं. त्याचप्रमाणे त्याने कशासाठी मॉडिफिकेशन केलं, व्हेजिटेटिव्ह प्रोपेगेशन. फॉर एक्झाम्पल उन्हाळ्याच्या दिवसामध्ये समर डेज, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाणी वगैरे नसल्याच्या नंतर वरचा जो काय ग्रीन पार्ट आहे तो काय होतो, स्टेमचा जो काय पार्ट आहे तो नष्ट होतो. त्यानंतर इन रेनी सीझन फेवरेबल कंडिशनमध्ये वरची जी काय बड असते डेव्हलप होते आणि बड डेव्हलप झाल्याच्या नंतर त्याच्यापासून नवीन प्लांट बॉडी तयार होते. इट इज मॉडिफिकेशन ऑफ द व्हेजिटेटिव्ह प्रोपेगेशन. मग त्यांनी मॉडिफिकेशन कशासाठी केलं, व्हेजिटेटिव्ह प्रोपेगेशनसाठी, नवीन वनस्पती तयार करण्यासाठी त्यांनी मॉडिफिकेशन केलं आहे. ॲडव्हान्टेजियस रूटचं काय झालं, मॉडिफिकेशन केलं त्यांनी. आणि मॉडिफिकेशन केल्याच्या नंतर त्याचे वेगवेगळे एक्झाम्पल आहे. एक सिंपल ट्यूबरस आहे, दुसरा आहे फॅसिक्युलेट ट्यूबरस आहे, तिसरा आहे बीडेड अँड नोडुलोज रूट्स. मग सिंपल ट्यूबरस रूट बिकम सोल, हे काय होतं, एकच येत आहे, सोलन होतं आहे कशाच्या साईने वगैरे. आणि एक्झाम्पल काय आहे, आयपोमिया बटाटा, दॅट इज शक्करकंद, दॅट इज स्वीट पोटॅटो. यालाच काय म्हणतात, स्वीट पोटॅटोचं असं म्हणतात. त्यानंतर दुसरं कोणतं आहे, फॅसिक्युलेट. मग याचा जो काय आकार आपण जर बघितला सिंपल ट्यूबरस, याचा जो काय आकार आहे तो कसा आहे, डेफिनेट आहे. आता आपण जर मॉडिफिकेशन ऑफ टॅपरूट आणि मॉडिफिकेशन ऑफ ॲडव्हान्टेजियस रूटमध्ये जर फरक जर बघितला,
टॅपरूट म्हणजे जे काय मॉडिफिकेशन पासून जे काही पार्ट तयार होतो त्याला इट हॅज डेफिनेट पार्ट. परंतु ॲडव्हान्टिशियस रूट म्हणजे कसा असतो, पार्ट जो असतो तो कसा असतो, इनडेफिनेट असतो. बट सिम्पल ट्यूबरस डू नॉट शो डेफिनेट शेव, याला सुद्धा कसा इनडेफिनेट असो. म्हणजे सुरुवातीला सॉरी थोडंसं तुम्हाला सांगत असताना याच्यामध्ये असं सांगितलं होतं की याला कसा डेफिनेट पार्ट आहे. म्हणजेच ॲडव्हान्टिशियस आणि टॅपरूटमध्ये जे काय मॉडिफिकेशन होत आहे, मॉडिफिकेशन झाल्याच्या नंतर जो पार्ट तयार होतो त्याच्यामध्ये मग एक मेन डिफरन्स आहे. टॅपरूटमध्ये काय आहे, डेफिनेट पार्ट आहे. तर याच्यामध्ये काय डेफिनेट, देअर इज नो डेफिनेट शेप. म्हणजे त्याच्यामध्ये डेफिनेट शेप आहे तर याच्यामध्ये डेफिनेट शेप नाही. म्हणजे हा कसा पार्ट बनला जातो, सोलन बनला जातो. इट हॅज नो डेफिनेट शो, याला डेफिनेट शेप, याला डेफिनेट पार्ट वगैरे नाही. त्यानंतर हे कसं निर्माण होतं, सिंगल तयार होतं. आणि रूट अरायजेस फ्रॉम द नोड्स, हे जे काय रूट असतात कुठून नोडवरून तयार होतात आणि नोडवरून तयार झाल्याच्या नंतर सिंगल पार्ट तयार होतो. आणि याचं एक्झाम्पल आहे स्वीट पोटॅटोज किंवा शक्करकंद, त्याला बॉटॅनिकल नेम आयपोमिया बटाटाज असं म्हणतात. त्यानंतर दुसरं एक्झाम्पल याच्यामधलं कोणतं आहे, फॅसिक्युलेटेड. मग फॅसिक्युलेटेड इट अरायजेस फ्रॉम द क्लस्टर. हे कसं तयार होतं आहे, क्लस्टरमध्ये तयार होतं आहे. कसे तयार होत आहे, क्लस्टर म्हणजे कसे असे गुच्छामध्ये तयार होतात. इट अरायजेस फ्रॉम द नोड्स इन द फॉर्म ऑफ क्लस्टरमध्ये तयार होतात. आणि इट बिकम सोलन ड्यू टू द स्टोरेज ऑफ फूड मटेरियल. आणि हे सुद्धा कसे बनले जातात, सोलन बनले जातात, फुगीर बनले जातात ड्यू टू द स्टोरेज मटेरियल. आणि याने सुद्धा मॉडिफिकेशन कशासाठी केलेलं आहे, इट इज मॉडिफिकेशन ऑफ द स्टोरेज फूड मटेरियल. अँड दुसरं मॉडिफिकेशन, इट इज मॉडिफिकेशन फॉर द व्हिजिटेटिव्ह प्रोपॅगेशन. आणि थर्ड आहे, याच्यामधलं थर्ड कोणतं आहे, मोनिलिफॉर्म रूट्स. मोनिलिफॉर्म रूट्स और त्याला दुसरं कोणतं नाव आहे, नोडुलोज रूट. याच्यामध्ये मग कसं, इट इज बीडेड लाईक स्ट्रक्चर. मग याचं जे काय आकार असेल, इट हॅज बीडेड लाईक स्ट्रक्चर. बीडेड म्हणजे कसा असेल, मण्याचा जो काय आकार असेल, मण्याच्या आकारामध्ये बीड किंवा नेकलेस जे असतं, पोत जे असते, या पोतीच्या आकारासारखा याचा आकार असतो. म्हणून याला काय म्हणतात, बीडेड. इट इज बीडेड लाईक और नोडुलोज रूट्स. इट इज मॉडिफिकेशन ऑफ द ॲडव्हान्टिशियस रूट. हे सुद्धा कशाचं मॉडिफिकेशन आहे, ॲडव्हान्टिशियस रूटचं मॉडिफिकेशन आहे. आणि इट स्टोरेज ड्यू टू द स्टोरेज ऑफ फूड मटेरियल. हे कसं बनलं तर इट बिकम सोलन ड्यू टू द स्टोरेज मटेरियल. याच्यामध्ये सुद्धा काय होतं, सोलन पार्ट बनला जातो, फुगीर पार्ट बनला जातो. कशामुळे, ड्यू टू द स्टोरेज ऑफ फूड मटेरियल. आणि इट इज ॲज लाईक ॲज नेकलेस. आणि याचा जो काय आकार असेल तो कसा असेल, नेकलेससारखा असेल, बीडेड लाईक असेल. आणि याचं एक्झाम्पल आहे स्पिनेसिया, ओलेओर्सिया आणि इंडियन स्पिनेच असं बॉटॅनिकल नेम आहे त्याचं. आणि त्यानंतरचा दुसरा पॉईंट याच्यामध्ये आपण घेणार आहोत, दुसरा जो आहे क्लस्टर नोडुलस किंवा क्लस्टरचे याचं एक्झाम्पल आहे. क्लस्टरमध्ये याच्यामध्ये काय केलं जातं, क्लस्टर ऑफ लॉंग स्लेंडर रूट्स. मग यामध्ये सुद्धा काय केलं जातं, फॉर एक्झाम्पल हे नोड्स आहेत आणि नोड्सवरून अनेक ॲडव्हान्टिशियस रूट असे तयार केले जातात. क्लस्टर ऑफ लॉंग स्लेंडर, याच्यामध्ये काय ॲडव्हान्टिशियस रूट असतात, ते कसे असतात, क्लस्टर ऑफ लॉंग स्लेंडर. अँड ॲट द टिप ऑफ द स्लेंडर किंवा रूट इट बिकम सोलन ड्यू टू द स्टोरेज ऑफ फूड मटेरियल. मग याच्यामध्ये सुद्धा काय केलं जातं, क्लस्टर म्हणजे गुच्छ. इट अरायजेस फ्रॉम द नोड्स. हे कशापासून निर्माण होतात, नोड्सपासून तयार होतात. आणि दे आर स्लेंडर म्हणजे लांब असतात. आणि लांब आल्याच्या नंतर पुन्हा याचे जे काय रूट असतात, याच्या टोकावर ते काय होतात, स्वेलिंग बनतात, फुगीर बनला. कशामुळे, याच्यामध्ये अन्न साठवलं जातं म्हणून याला काय म्हणतात, नोडुल्स क्लस्टर्स असं म्हणतात. आणि कुरकुमा ॲमॅडा याचं एक्झाम्पल आहे मॅरंटा रूट असं म्हणतात किंवा त्यालाच काय म्हणतात, ॲरो असं म्हणतात. आणि त्यानंतर फॉर मेकॅनिकल सपोर्ट, पहिलं
ॲडव्हान्टेशियस रूटचं जे काही ॲडॉप्टेशन आहे ड्यू मॉडिफिकेशन फॉर द ॲडव्हान्टेशियस रूट मॉडिफिकेशन फॉर द स्टोरेज ऑफ फूड मटेरियल. त्यानंतर ॲडव्हान्टेशियस रूट मॉडिफिकेशन फॉर द मेकॅनिकल सपोर्ट. मग ॲडव्हान्टेशियस रूटने मॉडिफिकेशन केलं कशासाठी केलं? फॉर मेकॅनिकल सपोर्ट. आणि फर्स्ट आहे प्रॉप रूट्स. प्रॉप रूट्स म्हणजे का? दीज रूट्स अरायजेस फ्रॉम द हॉरिझॉन्टल ब्रांचेस. प्रॉप रूट्स म्हणजे ॲडव्हान्टेशियस रूट काय करतं? मॉडिफिकेशन करते. कशासाठी? फॉर सपोर्ट. वनस्पतीला आधार देण्यासाठी ते काय करतं? मॉडिफिकेशन करते. दीज रूट्स अरायजेस फ्रॉम द हॉरिझॉन्टल ब्रांचेस. ज्या हॉरिझॉन्टल ब्रांचेस असतात जमिनीच्या वरच्या साईडला, ज्या समांतर ब्रांचेस असतात त्याच्यापासून ह्या रूट काय होतात? तयार होतात. फॉर एक्झाम्पल बनियन. बनियन म्हणजे काय? वडाचं झाड वगैरे असेल, फिकस वगैरे असेल, हे जे काय प्लांट इज ग्रोज व्हर्टिकली डाऊनवर्ड टिल पेनिट्रेट इन टू द सॉईल. फॉर एक्झाम्पल हे वडाचं झाड वगैरे आहे आणि वडाच्या झाडाला या जे काय व्हर्टिकल जे काय ब्रांचेस असतात या ब्रांचेसवरून रूट तयार केले जातात. आणि दीज रूट्स इट ग्रोज व्हर्टिकली डाऊनवर्ड टू द सॉईल. आणि सॉईलमध्ये सॉईलपर्यंत आल्याच्या नंतर देन इट पेनिट्रेट इन टू द सॉईल. जमिनीमध्ये आल्याच्या नंतर त्या जमिनीमध्ये घुसतात आणि जमिनीमध्ये घुसल्याच्या नंतर इट गिव्ह सपोर्ट टू द प्लांट बॉडी ॲज पिलर हेज कॉल्ड प्रॉप रूट्स. म्हणून याला काय म्हणतात? प्रॉप रूट असं म्हणतात. ॲडव्हान्टेशियस रूटनं काय केलं? मॉडिफिकेशन केलं. कशासाठी केलं? पहिलं ॲडव्हान्टेशियस रूट मॉडिफिकेशन फॉर द स्टोरेज ऑफ फूड मटेरियल. त्यानंतर दुसरं एक्झाम्पल काय घेतलं आपण? ॲडव्हान्टेशियस रूट मॉडिफाईड फॉर मेकॅनिकल सपोर्ट. मग मेकॅनिकल सपोर्टमध्ये पहिलं कोणतं? प्रॉप रूट. प्रॉप रूट म्हणजे काय? वडाच्या झाडाच्या ज्या का हॉरिझॉन्टल ब्रांचेस असतात त्याच्याला काय होतात? पारंबी म्हणतो आपण मराठीमध्ये. याचं काय रूट काय करतात? हॉरिझॉन्टल ब्रांचेस काय? इट रूट काय ब्रांचेस इट प्रोड्यूस रूट्स and these roots grows vertically downward toward the soil, then penetrate into the soil, then as a pillar and it give mechanical support to the plant body. त्यानंतर stilt root. आता stilt root it is present in the monocot plant, that is sugarcane असेल, ज्वार असेल किंवा मका, ज्वार असेल, मेज असेल, अशा वेगवेगळ्या वनस्पतीमध्ये काय होतात? तयार होतात. ऑन द लोअर साईड नोड्स. या लोअर साईडचे जो काय नोड्स असतात त्याच्यावरून ते काय होतात? शॉर्ट अँड थिक अशा काय रूट तयार होतात. त्याला काय म्हणतात? स्टिल्ट रूट असं म्हणतात. काय म्हणतात त्याला? शॉर्ट थिक रूट तयार केले जातात, त्याला काय म्हणतात? स्टिल्ट रूट असं म्हणतात. आणि याचं फंक्शन काय? इट गिव्ह सपोर्ट ॲज अ रोप ऑफ टेंट. म्हणजे हे काय करतात? एखाद्या टेंटला जसे रोप असतात, दोरे असतात, त्याच्याप्रमाणे ते झाडाला काय करतात? आधार देण्याचं काय करतात? कार्य करतात. स्टिल्ट रूट म्हणजे काय? ऑन द लोअर साईड मोनोकॉट प्लांट, लोअर साईड दॅट इज ज्वार प्लांट असेल, मेज प्लांट असेल, शुगर केन असेल, खालच्या साईडचे जे काय नोड्स असतील ते काय करतात? शॉर्ट थिक रूट तयार करतात, त्यालाच काय म्हणतात? स्टिल्ट रूट असं म्हणतात. आणि हे जे काय रूट असतात इट ग्रोज ऑब्लिकली. ऑब्लिकली म्हणजे कसे असतात? तिरकच असतात. ॲज रोप ऑफ टेंट. टेंटचा जो का रोप असतो, दोर असतो, त्याच्याप्रमाणे त्यांची ग्रोथ असते. ऑब्लिकली म्हणजे तिरकसपणे वाढतात आणि तिरकसपणे वाढल्याच्या नंतर ते काय करतात? इट गिव्ह मेकॅनिकल सपोर्ट टू द प्लांट बॉडी. देन क्लिंगिंग रूट्स. different climbers with weak stem produces root at their nodes, by means which they are attached themselves support and they thereby raise themselves above ground. फॉर एक्झाम्पल जे काही क्लाइंबर प्लांट आहेत ज्याचं वीक स्टेम कसं आहे? वीक आहे. क्लाइंबर म्हणजे वेलीचे जे काय प्लांट आहे, द स्टेम इज वीक म्हणजे जे काय वेल असतात ते स्वतंत्रपणे उभा राहू शकत नाही. त्यांचं जे काय स्टेम असतं ते कसं असतं? वीक असतं. मग याचे जे काय नोड्स असतात,
या नोड्सवर काय केले जातात, काही रूट्स निर्माण केले जातात, दॅट इज क्लाइम्बिंग रूट्स. आणि त्या रूटला काय म्हणतात, क्लाइम्बिंग रूट्स असं म्हणतात. फॉर एक्झाम्पल मनी प्लांट वगैरे असेल, मनी प्लांटचं जे काय स्टेम आहे, स्टेम कसं वीक आहे, त्याचे जे काय नोड्स आहेत त्याच्यावर काय छोट्याशा ब्रांचेस तयार निर्माण केले जातात. आणि इट अटॅचेस टू द सपोर्ट देम स्लेज, म्हणजे स्वतःला आधार घेण्यासाठी, सपोर्ट करण्यासाठी ते जे रूट निर्माण केले जातात त्याला काय म्हणतात, क्लाइम्बिंग रूट. मग याचं एक्झाम्पल कोणतं आहे, मनी प्लांट वगैरे अशा वनस्पतीमध्ये हे काय केले जातात, तयार केले जातात. दॅट इज क्लाइम्बिंग रूट. त्यानंतर क्लिंगिंग रूट्स. These are tiny roots develop along internodes, shows disc at tip which exert sticky substances. These substances enables plant to get attached with walls of building. They do not damage substratum. मग काही वनस्पती जे असतात त्यांचं सुद्धा स्टेम कसं असतं, वीक असतं. मग यांचे जे काही इंटरनोडवर अतिशय टिनी हेअर्स, रूट हेअर्स निर्माण केले जातात. ॲट द टिप ऑफ द रूट हेअर्स इट प्रोड्युसेस स्टिकी सबस्टन्स, आणि विथ द हेल्प ऑफ स्टिकी सबस्टन्स इट अटॅचेस टू द वॉल. म्हणजे इट इज ॲडव्हान्टेशन फॉर द सपोर्टिंग. म्हणजे हे जे काय रूट निर्माण केले जातात कशासाठी केले जातात, सपोर्ट करण्यासाठी केले जातात. देन plank roots often develop at the base of the larger trees. मग फॉर एक्झाम्पल पिंपल वगैरे असेल, याचा जो काय इट ऑफन ॲट द बेस ऑफ द लार्ज ट्री फ्रॉम प्लँक लाईक एक्सटेन्शन अराउंड स्टेम. मग फॉर एक्झाम्पल पिंपळ वगैरे असेल, पिंपळाची जी काय बेसल जी काय साईड असते इट प्रोड्युसेस लार्ज साईड्स ऑफ रूट फॉर द सपोर्ट टू द प्लांट बॉडी. म्हणजे असे जे काय वनस्पती असतात या वनस्पती काय करतात, सपोर्ट करण्यासाठी रूट निर्माण करतात. त्याला मेकॅनिकल ॲडव्हान्टेशियस रूट ॲडव्हान्टेशियस रूटने काय केलं, ॲडॉप्टेशन केलं कशासाठी, मेकॅनिकल सपोर्ट करण्यासाठी. ॲडव्हान्टेशियस रूट जे आहे त्याने ॲडॉप्टेशन केलं कशासाठी, स्टोरेज ऑफ फूड मटेरियल. ॲडव्हान्टेशियस रूटने काय केलं, रूट तयार केले, मॉडिफिकेशन केलं कशासाठी, सपोर्टिंग करण्यासाठी, मेकॅनिकल सपोर्ट करण्यासाठी. मग मेकॅनिकल सपोर्ट करण्यासाठी मग स्टील रूट असतील, त्यानंतर स्टील रूट आहेत, त्यानंतर दुसरे प्रॉप असतील, त्यानंतर क्लिंगिंग रूट असतील, असे वेगवेगळे रूट काय केले त्याने तयार केले. त्यानंतर बियॉन्ड रूट, द रूट्स डेव्हलप ॲट द नोड्स ऑफ द ॲक्वेटिक हर्ब लाईक. जे रूट कशामध्ये, जे प्लांट कशामध्ये आहेत, ॲक्वेटिक प्लांट आहे. द रूट विच डेव्हलप्स फ्रॉम द ॲक्वेटिक हर्ब लाईक. जे रूट जे ॲक्वेटिक प्लांट आहे, जे हर्ब लाईक आहे, जे काही छोट्या रोपट्यासारखे जे प्लांट आहे त्याच्यामध्ये जे काय रूट तयार केले जातात त्याला काय म्हणतात, बियॉन्ड रूट असं म्हणतात, बियॉन्ड रूट असं म्हणतात. मग याचा उपयोग जे बिकम हायली इनफ्लॅटेड अँड स्पॉन्जी प्रोडिंग बाउन्सिंग अँड हेल्पिंग द प्लांट टू फ्लॅट. मग याच्यामध्ये जे काही हर्ब लाईक प्लांट आहेत कशामध्ये आहेत, पाण्यामध्ये आहेत. मग हे जे काय रूट तयार केल्याच्या नंतर हे काय कसे असतात, फ्लॅटमध्ये तयार केले जातात. त्या रूटमध्ये स्पॉन्जी टिश्यू असतात आणि याचा उपयोग कशासाठी केला जातो, द प्लांट इट यूज फॉर द फ्लोट म्हणजे पाण्यावर तरंगण्यासाठी याचा काय केला जातो, यूज केला जातो. इट इज अ स्पेशल फंक्शन, हे काय याच्यामध्ये स्पेशल फंक्शन आहे. आणि त्यानंतर फॉर स्पेशल फंक्शन दुसरं एक स्पेशल फंक्शन आहे. फॉर स्पेशल फंक्शनमध्ये एपिफायटिक रूट्स. आता एपी मीन्स अपॉन मॉडिफिकेशन ऑफ द it is modification epiphytic plant, it is modification of the adventitious root. Epi means upon, phyta means plant. जी वनस्पती दुसऱ्या वनस्पतीवर आधार घेऊन वाढते त्याला काय म्हणतात, एपिफायटिक प्लांट असं म्हणतात. मग फॉर एक्झाम्पल ज्या काही रेनी एरियामध्ये ज्या वनस्पती आहेत, ज्या
ज्या ठिकाणी दलदल वगैरे असते, पावसाचं प्रमाण जास्त असतं, अशा ठिकाणी ह्या वनस्पती वाढतात. फॉर एक्झाम्पल वांडा किंवा ऑर्किड हे त्या वनस्पतीचे एक्झाम्पल आहे. एपिफायटिक प्लांट विच ग्रोज ऑन द अदर प्लांट, या वनस्पती फॉर सपोर्टिंग. ज्या वनस्पती काय होतात, दुसऱ्या वनस्पतीवर वाढतात. कशासाठी वाढतात? फॉर सपोर्टिंग. या वनस्पती दुसऱ्या वनस्पतीवर आधार घेऊन वाढतात, त्याला काय म्हणतात? एपिफायटिक प्लांट. एपी मीन्स आपण, फायटा मीन्स प्लांट. जी वनस्पती दुसऱ्या वनस्पतीवर आधार घेऊन वाढते तिला काय म्हणतात? एपिफायटिक प्लांट. मग एपिफायटिक प्लांट इट प्रोड्युसेस 2 टाइप्स ऑफ रूट. ही वनस्पती 2 प्रकारचे रूट निर्माण करते. एक रूट कोणते? क्लिंगिंग रूट. आणि दुसरे रूट कोणते? एपिफायटिक रूट. क्लिंगिंग रूट इट इज थिन अँड फायबर लाईक. याच्यामध्ये क्लिंगिंग रूट जे आहेत ते कसे असतात? थिन असतात. त्यानंतर फायबर लाईक असतात. आणि याचा उपयोग कशासाठी केला जातो? इट अटॅचेस टू द अदर प्लांट फॉर सपोर्टिंग. म्हणजे याचा उपयोग कशासाठी? दुसऱ्या वनस्पतीला पकडण्यासाठी केला जातो. म्हणजे इट इज स्पेशल फंक्शन फॉर सपोर्टिंग ऑफ द. ह्या वनस्पतीने काय केले? रूट तयार केलेले कसे? स्पेशल फंक्शन आहे. जसं की एक रूट कशामध्ये तयार केलं? पाण्यावर जी काय वनस्पती हर्ब लाईक प्लांट आहेत त्याच्यामध्ये रूट तयार केले. ते रूट कसे आहेत? फ्लॅट आहेत. इट कंटेन्स स्पॉन्जी टिश्यू आणि इट इज यूज फॉर द फ्लोटिंग. हा उपयोग कशासाठी केला जातो? फ्लोटिंगसाठी, वर तरंगण्यासाठी केला जातो. स्पेशल टाइप्स ऑफ फंक्शनमध्ये दुसरं घेतलं आपण एपिफायटिक. एपी मीन्स आपण, फायटा मीन्स प्लांट. जी वनस्पती दुसऱ्या वनस्पतीवर आधार घेऊन वाढते तिला काय म्हणतात? एपिफायटिक प्लांट. ही वनस्पती 2 प्रकारचे रूट निर्माण करते. एक आहे क्लिंगिंग रूट आणि दुसरे कोणते? एपिफायटिक रूट. क्लिंगिंग रूट कसे असतात? थिन असतात, फायबर लाईक असतात. आणि याचा उपयोग कशासाठी केला जातो? इट अटॅच टू द अनदर प्लांट फॉर सपोर्टिंग. आणि दुसरे जे काय रूट असतात ते कसे असतात? थिक असतात आणि फ्रीली हँग इन एअर. ते जमिनीमध्ये हवेमध्ये कसे असतात? तरंगलेले असतात. आणि इट कंटेन्स स्पॉन्जी टिश्यू आणि इट ॲब्सॉर्प्शन फॉर द मॉइश्चर. आणि त्या वनस्पती काय करतात? वातावरणामध्ये जो काय मॉइश्चर आहे ते काय करतात? ॲब्सॉर्ब करतात. त्यानंतर दुसरी आहे याच्यामधील सकिंग रूट्स. स्पेशल फंक्शनमधील पहिलं कोणतं आहे? एपिफायटिक. एपिफायटिक रूट्स. सेकंड आहे सकिंग रूट्स. सकिंग रूट्स किंवा इट्स दुसरं नाव होस्टोरिया म्हणजे काय? ज्याच्या सकिंग रूटला काय म्हणतात? होस्टोरिया. मग सकिंग रूट्स इट इज मॉडिफिकेशन ऑफ द ॲडव्हेंटिशियस रूट. इट इज मॉडिफिकेशन फॉर ॲब्सॉर्प्शन ऑफ वॉटर मिनरल्स फ्रॉम द अदर ऑर्गॅनिझम. मग हे जे काय अदर प्लांट ह्या वनस्पतीने काय केलं? मॉडिफिकेशन केलेले. कशासाठी मॉडिफिकेशन केलं? इट इज मॉडिफिकेशन फॉर द सकिंग ऑफ वॉटर अँड मिनरल्स. मग याचं एक्झाम्पल कोणतं आहे? कस्कुटा इज अ पॅरासायटिक प्लांट. कस्कुटा ही वनस्पती कशी? पॅरासायटिक प्लांट आहे. मग ही वनस्पती पॅरासायटिक आहे. पॅरासायटिक प्लांट म्हणजे काय? द प्लांट्स विच ग्रोज ऑन द अदर प्लांट फॉर फूड इज कॉल्ड पॅरासायटिक. कस्कुटा ही कशी? पॅरासायटिक प्लांट आहे. विच ग्रोज ऑन द अदर प्लांट फॉर फूड. कस्कुटा ही पॅरासायटिक प्लांट आहे. ती वनस्पती दुसऱ्या वनस्पतीवर वाढते. कशासाठी? फॉर फूड. मग इट इज लीफलेस प्लांट. ही वनस्पती कशी? लीफलेस प्लांट विथ थिन वायर येलो स्टेम. ही वनस्पती कशी? लीफलेस आहे विथ थिन वायर लाईक येलो स्टेम. इट इज मग ही इट नायदर प्रिपेअर इट्स ओन फूड नॉर ॲब्सॉर्ब वॉटर मिनरल फ्रॉम द सॉईल. ही जी वनस्पती हिला पानं नाहीत. मग हिला काय? स्टेम आहे. स्टेम कसं आहे? वायरसारखं आहे. त्याचा कलर कसा? येलो कलरचा आहे. मग ह्याचा हे जे स्टेम आहे इट नायदर प्रिपेअर इट्स ओन फूड
नॉर ॲब्सॉर्ब वॉटर मिनरल फ्रॉम द सॉईल. मग याचा उपयोग कशासाठी केला? इट अटॅच टू द अनदर प्लांट ट्विनिंग राऊंड देम. मग याचा उपयोग कशासाठी केला जातो? दुसऱ्या वनस्पतीला पकडण्यासाठी केला जातो. कसा पकडलं जातं? ट्विनिंग राऊंड देम. ड्युरिंग दिस टाईम इट प्रोड्युसेस स्पेशल टाईप्स ऑफ रूट किंवा इट कॉन्टॅक्ट टू द अनदर प्लांट. दुसऱ्या वनस्पतीच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्याच्या नंतर इट प्रोड्युसेस स्पेशल टाईप्स ऑफ रूट इज कॉल्ड पॅरासायटिक रूट. यालाच काय म्हणतात? पॅरासायटिक रूट्स असं म्हणतात और होस्टोरिया असं म्हणतात. म्हणजे कसकुटाई वनस्पती कशी? पॅरासायटिक प्लांट. का पॅरासायटिक? विच ग्रोज ऑन द अनदर प्लांट फॉर फूड. ती दुसऱ्या वनस्पतीवर अन्नासाठी वाढते. मग त्या इट इज लिफलेस प्लांट. तिला पान आहे वगैरे नाही. तिला काय? विथ थिन वायर लाईक येलो स्टेम आहे. तिला काय आहे? पान आहेत आणि तिला पानं वगैरे आहेत. मग काय? येलो स्टेम आहे, पिवळ्या रंगाचं स्टेम आहे आणि ते कसं आहे? थिन वायर लाईक आहे. त्याचा हे जे स्टेम आहे इट नायदर प्रिपेअर इट्स ओन फूड नॉट ॲब्सॉर्ब वॉटर मिनरल फ्रॉम द सॉईल. ते अन्न तयार करत नाही किंवा वॉटर मिनरल्स जमिनीमधून शोषून घेत नाही. मग याचा उपयोग कशासाठी केला जातो? इट अटॅच टू द अनदर प्लांट फॉर सपोर्टिंग बाय ट्विनिंग राऊंड देम. मग याचा उपयोग कशासाठी केला जातो? दुसऱ्या वनस्पतीला पकडण्यासाठी. कसा पकडीत आहे? नागमोडी आकारामध्ये ट्विनिंग राऊंड देम. मग गुंडाळल्याच्या नंतर ट्विनिंग राऊंड देम ड्युरिंग धिस टाईम इट प्रोड्युसेस स्पेशल टाईप्स ऑफ रूट इज कॉल्ड पॅरासायटिक रूट. आणि पॅरासायटिक रूट निर्माण केल्याच्या नंतर इट पेनिट्रेट इन टू द होस्ट प्लांट. ते ज्या वनस्पतीवर वाढले, ज्या फांदीवर वाढले त्याच्यामध्ये काय करतात? ते घुसवले जातात. पेनिट्रेट इन टू द होस्ट प्लांट अँड ॲब्सॉर्ब वॉटर मिनरल फ्रॉम द होस्ट प्लांट. मग हे काय करत आहे? याच्यावर वाढल्याच्या नंतर पॅरासायटिक रूट निर्माण करतात. पॅरासायटिक रूट पेनिट्रेट इन टू द होस्ट प्लांट. आतमध्ये घुसवल्याच्या नंतर इट कॉन्टॅक्ट विथ कंडक्टिंग टिश्यू दॅट इज झायलम अँड फ्लोएम. आतमध्ये घुसवले की जे होस्ट प्लांट आहे, होस्ट प्लांटमध्ये काय आहे? एक कोणता आहे? झायलम आहे, कंडक्टिंग टिश्यू आहे. दुसरे कोणते? फ्लोएम आहे. म्हणजे अन्न वाहून नेणाऱ्या आणि पाणी वाहून नेणारे असे कंडक्टिंग स्ट्रँड आहेत. याच्याबरोबरचे काय करतात? कॉन्टॅक्ट करतात. देन इट ॲब्सॉर्ब वॉटर मिनरल्स अँड प्रिपेअर्ड फ्रूम विथ हेल्प ऑफ पॅरासायटिक रूट्स फ्रॉम द होस्ट प्लांट. मग होस्ट प्लांटपासून हे काय करतात? रेडीमेड फूड जे आहे, वॉटर वगैरे ते काय सगळं काय करतात? ॲब्सॉर्ब करतात. आणि ॲब्सॉर्ब केल्याच्या नंतर कोणत्या प्रकारचे वगैरे स्वतः अन्न नंतर तयार करतात. ते काय करतात? जीवन जगतात. आणि त्यानंतरचा दुसरा जो पार्ट आहे तो आहे स्टेम. पहिला आपण वनस्पतीचा कोणता भाग घेतला? रूट. पहिला पार्ट कोणता घेतला? रूट. दुसरा पार्ट आहे स्टेम.